नारायण नारायण। होय बानू, श्री खंडेरायांनी श्री म्हाळसादेवींना कैलास मानसचं दर्शन घडवलं आहे। मानस सरोवरातील रम्य क्षणांची भेट श्री खंडेरायांनी श्री म्हाळसादेवींना दिली। मानस सरोवर आता हे काय मानायचं? अजून कैलासाच्या जवळ असलेलं मानस सरोवर हे श्री महादेवांना अत्यंत प्रिय आहे। ते इतकं सुंदर, इतकं अद्भुत आहे की त्याचं वर्णन शब्दात करता येत नाही। बानू, तू भी जाऊन यायला हवं तर वय ग महाराज, मला अजून सांगा ना त्या सरोवराचं। ब्राह्म मुहूर्तावर मानस सरोवरात असंख्य तारे जाताना दिसतात। ते सर्व म्हणजे देव, यक्ष, किन्नर, गण, ज्ञानाला प्राप्त झालेले गुरु, सद्गुरु आदि। ब्राह्म मुहूर्तावर त्या मानस सरोवरात हे सर्व स्नानासाठी जातात। पर याला मानस सरोवर का म्हणतात? नारायण नारायण। असे एखादे सरोवर कैलासापाशी असावे अशी कल्पना श्री ब्रह्मदेवांनी त्यांच्या मनात केली आणि तसे चित्र तिथे प्रकट झाले आणि म्हणून ते मानस सरोवर। त्रिमूर्तींचे अनन्य साधारण महत्व असलेले हे ठिकाण म्हणजे कैलास मानस। तिथल्या कणाकणाला दिव्यत्वाचा स्पर्श आहे। तिथल्या कोणत्याही पाषाणाकडे पाहिलं तर त्या ज्ञात अज्ञात देवी देवतांचे सुंदर आकार दिसतात, सुदर्शन चक्र दिसतात। तिथलं पाणी इतकं नितळ आहे की त्याच्या साध्या स्पर्शानंही मनुष्य पवित्र होतो। पण हे पाणी मृत्यूलोकात वाहत जात नाही। ज्याचं पूर्व संचित आहे त्याला तिथे जाण्याचा योग येतो। असं हे अनन्य साधारण महत्व असलेलं कैलास मानस। महाराज, मला भी तिथे जायचं आहे, मी काय करू? तुझ्या मूळ रूपाचे स्मरण होण्यासाठी तुला हे सारं करावंच लागेल। सांगा जी, काय करावं? म्या बानू, तू श्री खंडेरायांनाच का नाही विचारलं? त्याने जर मनात आणलं तर ते क्षणार्धात तुला कैलास मानसचं दर्शन घडवू शकतात। खरंच? होय बानू, किंबहुना तुला त्याचं दर्शन व्हावं आणि तसं तू श्री खंडेरायांना सांगावंस हे सांगण्यासाठीच मी इथे आलो आहे। आणि तुझ्या अनेक प्रश्नांची उत्तरं त्यात दडली आहेत हे ध्यानात ठेव, योग्य वेळ आली की तुला कळेलच। पण त्याआधी तुझ्या मनातील कैलास मानस बघण्याची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुला प्रयत्न करावे लागतील। मला त्यांना हे असं विचारणं शक्य नाही हे तूही जाणतेस। शक्य नाही? तुला जो त्रास होतो आहे तो तू केवळ निमूटपणे सहन करत बसणार आहेस का? म्हाळसा, तू किती आनंदी होतीस जेव्हा देवांशी तुझ्या विवाहाची तिथी निश्चित झाली। मला तर अजूनही हे सारं आता या क्षणी घडलं आहे की काय असं वाटत आहे। तुझ्या विवाहाची तिथी निश्चित झाली, तुझा विवाह झाला, तेव्हा आपण सारे किती आनंदी होतो। तुझा विवाह झाल्यानंतर तू जेजुरीत आलीस, जेजुरीत सगळ्यांनी तुझा आनंदाने भव्य स्वागत केलं। तेव्हा तू आणि केवळ तूच देवांच्या आयुष्यात होतीस। पण तसं नव्हतं, माझ्याशी विवाह झाला तेव्हाही ते भानूला भेटायला गेले होते। हो, तुझ्यापासून सगळं लपवलं गेलं। ती केवळ देवांची एक भक्तच आहे इतकंच तुला सांगण्यात आलं। मी काय करू मला कळत नाहीये। विचार कर म्हाळसा, विचार कर। संपूर्ण आयुष्य तू इथे गडावर आणि ती तिथे गडाच्या मध्यावर असलेल्या वाड्यात, हे असंच असणार आहे का?
विचार कर, मी येते परत।